श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला फरसबीची भाजी कशी करतात बटाटा घालून ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. ही फरसबी धुवून मी कापून ठेवली आहे असे तुकडे करून. ही बटाटी आहे, एक आहे मोठी बटाटी. हा कांदा बारीक कापलेला 2 आहेत. ओलं खोबरं, कढीपत्ता फोडणीसाठी तेल, हिंग, मोहरी, जिरं, हळद आणि मालवणी मसाला आणि चवीसाठी मीठ आणि साखर. तो आता तापला आहे थोडा. मी आता कढीपत्ता जरा धुतलेला आहे म्हणून तो असं टाकते आहे, नाहीतर पाणी मग तेल टाकल्यावर ते उडतं. थोडं असं हे करते, भाजून घेते. तो 5 चमचे तेल घालूया. अर्धा चमचा हिंग घालूया. गॅस मी बारीकच ठेवलाय. मोहरी, जिरा अर्धा चमचा, हे सगळं परतून घेऊया. अजूनही फडफडतंय पाणी त्याच्यामध्ये. आता कांदा घालूया. कांदा चांगला परतून घेऊया. फरसबी घालूया आता. सोमते बटाटे पण टाकून घेऊया. आता हळद टाकूया अर्धा चमचा. हळद जरा नंतरच टाकते कारण का चांगली लागेल नाही. आणि मालवणी मसाला तेवढा घालते, म्हणजे अर्ध्याचा थोडा जास्त. तिखट आहे ना मसाला, मालवणी मसाला. चवीपुरती साखर. चवीपुरतं आता मीठ घालूया. बस. आणि आता तुमचं ढवळून घेऊन पाणी घालूया. शिजत ठेवायला एक पेला तरी घालूया पाणी. आता आपण झाकणे मारून हे शिजत ठेवायचं. नंतर मग खोबरं घालायचं. झाकणी मारून शिजत ठेवते. खोलून मी ढवळलेली भाजी आता बघते झाली आहे की नाही ती. झाली आहे. आता पाणी आटत झालं, शिजली आहे. पण आता याच्यामध्ये खोबरा घालते. ही जर रेसिपी तुम्ही एकदा करून बघा कशी वाटते. आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवर्जून करा हे, म्हणजे मला दुसरी रेसिपी करण्यात खूप आनंद वाटेल.